मराठी गोयची राजभाषा करची म्हण फाटल्यो 3 पिळग्यो आंदोलन करीत आयल्यात। भाजपा मगोन मराठी भाषेक राजभास करपाचें जें आश्वासन दिल्लें तें केन्ना खरें जातलें हाचे कडेन गोंयच्या मराठी मोग्यांच्यो नदरो लागल्यात, अशें मोहन आमशेकार हांणी सांगलां। आयडेक्स गोखती पणजेच्यान गौतम शिरोडकार। गोव्यामध्ये मराठीला राज्यभाषा करावी अशा प्रकारचा लढा 3 पिढ्या हा लढा लढत आहे। ज्या वेळेला हे अशा प्रकारचं विधेयक गोवा विधानसभेमध्ये आलं त्यावेळेला गोव्यात काँग्रेस सत्तेवर होती। त्यातील 8 आमदार यांनी मराठीला राज्यभाषा करण्याकरता पाठिंबा द्यायचं ठरवलं होतं, परंतु केंद्र सरकारच्या त्यांच्या हायकमांड्सनी दडपण आणल्यामुळे आयत्या वेळी त्यांनी आपली भूमिका बदलली आणि ही काँग्रेसने मराठीला राज्यभाषा करायचा जी संधी होती ती संधी दवडली। त्यानंतर मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं। महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचे 18 अधिक 1 19 आमदार निवडून आले। 3 आमदार हे काही मतांनी पडले, अन्यथा हा विषय त्याच वेळेला मोकळा झाला असता। हे एक आमच्या मराठीचं दुर्दैव आहे। परंतु त्यानंतर महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाने मराठीला राज्यभाषा आम्ही करू अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे आणि बोडगेश्वराच्या मैदानामध्ये अडवाणींच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षाने ठराव पास केला की ज्या वेळेला आम्ही बहुसंख्याक म्हणजे मेजॉरिटीमध्ये येऊ आणि योग्य संधी ज्या वेळेला मिळेल आम्हाला त्यावेळेला आम्ही मराठीला राज्यभाषा करू अशा प्रकारचा ठराव त्यांनी पास केला। आणि म्हणून आज गोमंतकीय जनता आशेने महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाने भारतीय जनता पार्टीकडे पाहत आहे की हे आम्हाला आमच्यावरती जो अन्याय झालेला आहे तो अन्याय आमचे हे दूर करतील। गेली 4 वर्ष अशा प्रकारची याची आम्ही पाठपुरावा करत आहोत आणि गेल्या 2 वर्षामध्ये तरी जोरदार आम्ही हा पाठपुरावा केलेला आहे की आमच्यावरती जो हा मराठीला राज्यभाषेचा दर्जा मिळालेला नाही, हा जो अन्याय आहे हा अन्याय दूर करावा म्हणून। आता ही संधी कधी येते आणि कधी अशा प्रकारचा आम्हाला हे न्याय मिळतो याच्याकडे आम्ही डोळ्यामध्ये तेल घालून आज गोमंतकीय जनता वाट पाहत आहे। परवा अशा प्रकारच्या विधानसभेमध्ये एक ठराव आला, नरेश सावळ यांनी आणला, ठराव पास केला सर्वानुमते, परंतु त्याच्यामध्ये जनतेचं अशा प्रकारचं एक भावना किंवा जनतेचं मत घ्यावं अशा प्रकारची एक दुरुस्ती सूचनासुद्धा त्यांनी कळवण्यात आली। परंतु अनेक गोष्टी या जनतेच्या सूचनांचा विचार करावा की काय, आता हेल्मेट वापरावं किंवा वापरू नये हा कायदा जो केलेला आहे हा जनतेच्या हिताचा सरकारने केलेला आहे, त्यावेळेला जनतेचं मत घेतलेलं नाही। ज्यावेळी कोकणी भाषा झाली त्यावेळेला तिला मराठी देवनागरी लिपी करावी की रोमन लिपी करावी याच्यासाठी जनतेचं मत घेतलं गेलं नाही। तर तशाच पद्धतीनं मराठीमध्ये इथं किती वृत्तपत्र येतात हे सर्व मी इथं पाढा वाचत नाही आहे। अनेक वृत्तपत्र मराठीतून होतात। इथं संपूर्ण पोलीस खात्याचं मराठीमध्ये कारभार चालत होता। सर्व सहकारी संस्था, सर्व देवस्थानं, इथली जी सांस्कृतिक भाषा आहे, साहित्यिक भाषा आहे, हे सर्व मराठीमध्ये आहे हे आपल्याला माहिती आहे। आणि म्हणून अशा पद्धतीच्या भाषेला राज्यभाषेचा दर्जा देणं हे एक आद्य कर्तव्य सरकारचं आहे। हा शिक्षणाच्या माध्यमाचा प्रश्न जो उपस्थित झालेला आहे त्याचं मूळ मराठी राजभाषा न होण्यात आहे। मराठी राजभाषा झाली नाही म्हणूनच तिचं शिक्षणातलं महत्त्व कमी झालं। जर 1986 मध्ये मराठी राजभाषा झाली असती कोकणीबरोबर तर दोन्ही भाषा वाढत गेल्या असत्या। कोकणी कोणी स्वीकारलेली, देवनागरी कोकणी स्वीकारलेली नाही, समजलं ना। अल्पसंख्याकांनी स्वीकारली नाही आणि बहुसंख्याकांनी स्वीकारली नाही। देवनागरी कोकणी कोणी शिकायला तयार नाही, त्यामुळे इंग्रजीकडे गेले। तेव्हा हा प्रश्न यामुळे निर्माण झालेला आहे, हे या भाभासमूहामधल्या लोकांनी जाणून घ्यावं आणि त्यांनी आता मराठी राजभाषा समितीला संपूर्ण पाठिंबा द्यावा आणि या मेळाव्याला त्या भाभासमूहामधल्या सगळ्या लोकांनी उपस्थित राहावं असं आम्ही त्यांना आवाहन करतो।